गेल्या आठवडाभर देवाने आम्हाला सांभाळलं आणि तो आमच्याशी बोलला, त्याने आमचा उपयोग केला. एका घरामध्ये मी प्रार्थनेला गेलो होतो. त्या घरामध्ये त्या सिस्टरनी सांगितलं की काहीतरी दुरात्मा आला आमच्या घरामध्ये आणि सगळा सॉस असा घरामध्ये पसरला. त्याच्यामध्ये आणखी काहीतरी वाटी, कसली भाताची वाटी आतमध्ये ठेवली जी फ्रीजमध्ये होती. फ्रीजमध्ये सॉस होता, तो बाहेर काढला. मोबाईल सर्व टॉयलेटमध्ये टाकून दिले. म्हटलं जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुमच्यामध्ये फार मोठा आहे. आणि बिलीव्ह इट, विश्वास ठेवा. असं म्हणतात मराठीमध्ये, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. आणि म्हणून काही लोक भीतात ना, त्यांना सैतान फार घाबरवतो. म्हणून धीर धरा, धैर्य धरा, देव तुमच्याबरोबर आहे. हालेलुया. कधीच कशाला काही घाबरू नका. हालेलुया. कोणत्याच गोष्टीला घाबरू नका, कोणत्याच प्रश्नाला तुम्ही घाबरू नका. मात्र धैर्याने म्हणा, मी भिणार नाही, कारण माझा देव माझी ताकद आहे. माझा देव समर्थ आहे आणि तो मला विजयी करतो. आणि म्हणून आम्ही पाहतो की आमच्या बाजूकडे, उजव्या बाजूकडे सहस्रावधी लक्षावधी पडले, ते आम्हाला भिडत नाही. हालेलुया. दिसतात, आमचे शत्रू आमच्या डोळ्याने दिसतात. आमच्या विरुद्ध काहीतरी विरोधात काहीतरी चाललंय हेही आम्हाला दिसतं. परंतु आमचा विश्वास आहे आमच्या स्वतःवर नाही, आमच्या देवावर विश्वास आहे आणि देव आम्हाला विजयी करतो. आणि म्हणून प्रत्येक वेळेला आम्ही देवावर विश्वास ठेवणं हे फार गरजेचं आहे. प्रियानो, या काळांमध्ये बरेच लोक उपवास वगैरे करतात. चांगली गोष्ट आहे, हो, त्यांचा निर्णय आहे. कारण उपवास करणं ऐच्छिक आहे. उपवास करा असं देव कधीही सांगत नाही, नाही का. तुम्ही असा जर तुम्ही उपवास करता तर म्हणजे ऐच्छिक आहे. उपवास कर जुन्या करारामध्ये आवश्यक होतं, कंपल्सरी होतं. नव्या करारामध्ये आम्हाला या सर्व गोष्टी ऐच्छिक ठेवल्या, कारण आम्हाला आमचा देव आमच्याबरोबर आहे. तो एकदा म्हणाला शास्त्री पुरुषांनी कंप्लेंट केली, काय तुझे शिष्य उपवास करत नाहीत. त्यावेळेस तो उत्तर देतो, जर वराड्याजवळ बरोबर वर आहे तर उपवासाची गरज नाही. आणि आम्ही उपवास यासाठी धरतो की आम्हाला देवाची जवळीकता प्राप्त व्हावी. उपवास आम्हाला शुद्ध करत नाही, लक्षात ठेवा. उपवास देवाला मागतो आम्हाला शुद्ध कर. उपवास शुद्ध करत नाही तर देव शुद्ध करतो. म्हणून तो 51 स्तोत्रामध्ये दावीद म्हणतो, हे देवा माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर. हालेलुया. आणि या दिवसामध्ये त्याच्या पुढे असं तो म्हणतो की देवा तुझं ज्ञान मला दे म्हणजे मी शुद्ध होईल. तर प्रियानो, याचा अर्थ हाच आहे की ज्यावेळेस मनुष्याला देवाचं ज्ञान प्राप्त होतं तेव्हा तो ते ज्ञान त्याला शुद्ध करतो. म्हणून इपिस्कराच्या पत्रात सुद्धा सांगितलंय 6-5 अध्यायामध्ये की वचनरूपी जलस्नानाने तो तिला शुद्ध व पवित्र करतो. आणि म्हणून देवाने मनुष्याला शुद्ध करण्यासाठी काहीतरी गोष्टी दिलेल्या आहेत. मनुष्य आपण शुद्ध होऊ शकत नाही. किती शुद्ध झाला तर त्याला अशुद्ध असल्याची जाणीव होते. पण ज्यावेळेस देव आम्हाला शुद्ध करतो त्या शुद्ध असल्याची आम्हाला जाणीव होते की परमेश्वर दाखवतो की मी तुला शुद्ध करतो. म्हणून बायबलमध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की वरील गोष्टीकडे लक्ष लावा, कारण ते शुद्ध करतं. वरील गोष्टी शुद्ध करतं. हे देव कुठे आहे? वर पहा, देव तिथं आहे. वरील गोष्टी मनुष्याला सहाय्य करतात, शुद्ध करतात, मनुष्याची मदत करतात. म्हणून आम्ही शुद्धतेसाठी जर जगाकडे पाहिलं, मी नेहमी संत तुकाराम महाराजांचं एक वाक्य मला फार आवडतं की नाही निर्मळ मन तर काय करील साबण. साबण कायच, मन जर निर्मळ नाही तर कितीही साबण वापरा. तर मला सांगू द्या की मन निर्मळ करणारा एकच आहे, तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. येशूचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं. आम्हाला माहिती आहे की बरेच लोक स्वाभाविक आहेत, जगिक आहेत. 3 प्रकारचे लोक आहेत. एक आत्मिक आहे, एक स्वाभाविक आहे आणि दुसरं जगिक आहे.
तर मला सांगू द्या की स्वाभाविक लोक हा फार डेंजर भाग असतो. त्याला वाटतं मी आत्मिक आहे आणि तो दैहिकतेच्या जवळ असतो, आत्मिकच्या जवळ असतो, मधल्यामध्ये असतो. कधी त्याला वाटतं मी दैहिक आहे, कधी त्याला वाटतं मी आत्मिक आहे. या दोन गोष्टीमध्ये तो लटपट असतो आणि म्हणून त्याची दिशा भूल होऊ शकते. जो मनुष्य आत्मिक नाही त्याला आत्मिक असल्यासारखं जाणवतं, कारण तो स्वाभाविक आहे. जगातलं जेवढं ज्ञान आहे ते स्वाभाविक आहे. जगातले जो थोर कदाचित साधू असतील, संत असतील, महात्मे असतील, सायंटिस्ट असतील, सर्व स्वाभाविक आहे. स्वाभाविक मनुष्याला आत्मिक म्हणवू शकत नाही. तर प्रभू येशू ख्रिस्त मनुष्याला आत्मिक म्हणवतो, तो त्याला आत्मिक म्हणवतो. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं हे की ही स्वाभाविक जी स्टेज आहे ना फार डेंजरस. अनेक लोकांना वाटतं मी फार काही कोणाचं वाईटच करत आहे म्हणून मी फार चांगला आहे, तर वाईटच करत नाही ही भावना स्वाभाविक आहे. ट्रूथ हे आहे की सर्वांनी पाप केले देवाच्या गौरवाला. आणि बायबल सांगतं जो कोणी म्हणतो मी चांगला आहे तो लबाड आहे. पहिले योहान पहिल्या अध्यायामध्ये तो लबाड आहे. तर मला हे सांगायचं आहे की आम्हाला आत्मिक जी स्टेज आहे त्याच्या मागे जायचं आहे. सामाजिक गोष्टी बरेच लोक करतात, स्वाभाविक गोष्टी संत महात्मे वगैरे सगळे करतात, पण आत्मिक गोष्टी देवाचा आत्मा करतो. हालेलुया. देवाचा आत्मा, प्रभू येशू ख्रिस्ताचा आत्मा मनुष्याला आत्मिक बनवतो. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं की आमची प्रार्थना असावी, हे देवा माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर. कारण शुद्ध कोण करू शकतो? देव करू शकतो. प्रियानो, मला सांगू द्या की दाविदाच्या जीवनामध्ये हे त्याने म्हटलं याचं कारण एकच आहे. आयुष्यभर दाविदाने देवाच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं केलं, पण एकाच गोष्टीमध्ये उजिया हित्ती आणि त्याच्या पत्नीच्या बाबतीत त्याने वाईट ते केलं आणि त्याचा पश्चाताप त्याला झाल्यामुळे अशुद्धतेचा अनुभव येतो. आणि मग तो त्या ठिकाणी रडत आहे की देवा माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर. पहिले राजे 15 अध्याय 5 वचनात असं म्हटलंय. दावीद परमेश्वराच्या दृष्टीने जे योग्य ते करीत असे आणि उजिया हित्ती याचे प्रकरण खेरीज करून तो आपल्या आयुष्यभर परमेश्वराने केलेली कोणती आज्ञा मोडून तो बहकला नाही. ती एकच घटना अशी आहे की त्याला पश्चाताप होत आहे, त्याला तो रडत आहे आणि तो म्हणतो देवा माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर. 51 स्तोत्राचे 3 भाग पडतात. 1 ते 7 वचनामध्ये दावीद राजा आपल्या शुद्धतेविषयी देवाकडे प्रार्थना करतो. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये 8 ते 12 मध्ये तो त्याचं रिस्टॉरेशन पुनर्बांधणी करतो, ज्याचा संबंध आमच्याशी असतो. आम्हाला प्रत्येकाला पुनर्बांधणीची गरज असते. एक वाक्य मला प्रफुल्लचं फार आवडलं बोलता बोलता, ही देवा तो आमच्याकडं प्रेम करतो आणि आम्हाला तो उचलून धरतो. पडलो असलो तरी तो आम्हाला उचलून धरतो. रिस्टॉरेशन म्हणून ख्रिस्ती जीवनामध्ये निराशा नाहीये, रिस्टॉरेशन आहे. अनेक लोकांना थोडासा गेला की अजून गेला. काही लोक तर ढकलून पण पाठवतात. जात कसा नाही त्याला अजून ढकलतात. आपल्या पापामध्ये काही लोक तर इतके निराश होतात, काही आत्महत्या करतात, काही लोक वेडे होतात, कारण त्याला आशा नाहीये. रिस्टॉरेशन. पण पवित्र शास्त्र असं पुस्तक आहे की तो मनुष्याचं पुनर्बांधणी करतो, रिस्टॉरेशन करतो. अनेक लोकांना परमेश्वर हे सांगत आहे भिवू नको, मी तुझ्या बरोबर आहे. कारण अनेक लोक स्वतःचा न्याय स्वतःच करतात आणि ते दुःखी होतात, ते निराश होतात. बट कम टू द बायबल. बायबलकडे या. तो तुमचं रिस्टॉरेशन करतो, तो तुमची पुनर्बांधणी करतो, तो तुम्हाला पुन्हा उचलतो. आणि तिसऱ्या भागामध्ये स्तोत्रात 51 मध्ये सांगितलं, हे परमेश्वरा माझा वापर कर.
वापर कर. प्रियानो, ह्या 3 गोष्टी क्रमाने आहेत. शुद्धता, पुनर्बांधणी आणि मग वापर. या फार क्रमाने येतात. शुद्धता, पुनर्बांधणी, वापर. आता देवाने जर मला वापरलं पाहिजे तर मी काय प्रार्थना केली पाहिजे? देवा मला शुद्ध कर. कारण शुद्ध झाल्याशिवाय आमचा वापर होत नाही. पुनर्बांधणी झाल्याशिवाय आमचा वापर होत नाही. आणि म्हणून या स्तोत्रसंहितेचं पृथक्करण केलं, ॲनालिसिस केलं, तर मला हे कळतं की देव प्रथम आम्हाला शुद्ध करतो, त्यानंतर तो आमची पुनर्बांधणी करतो आणि त्याच्यानंतर तो आमचा वापर करतो. हालेलुया. ही देवाची पद्धत आहे. ही तुमची माझी नाही, सांगत नाही, देवाची पद्धत. एक गोष्ट मला सांगू द्या की दाविदाच्या वेळेस येशू ख्रिस्त नव्हता, पण आपण टाळ्या वाजूया, येशू ख्रिस्त आज आहे. आणि म्हणून ते येशूचं रक्त तुम्ही जर पापे पदरामध्ये घेतली, लगेच शुद्धता, ताबडतोब शुद्धता. तुम्ही जर निराश असाल, तुम्ही जर कुठं पडलेले असाल, तुम्ही जर प्राप्तीत उणे पडलेले असाल, तुम्ही जर देवाच्या सहवासात गेला नसाल, तर प्रियानो एक प्रकारचा शुष्कपणा आध्यात्मिक जीवनामध्ये. आणि तो शुष्कपणा घालवण्यासाठी येशूचं रक्त जे 2000 वर्षापूर्वी सांडलं, ते आजही तुमच्या आणि माझ्यासाठी उपयोगी आहे. आणि मग तो लागलीच आमचा वापर करतो, तो ताबडतोब आमचा वापर करतो. पूर्वीच्या काळात फार काळ जात होता, पुष्कळ काळ जात होता. पण आता एका क्षणात, निमिषात देव आमचं शुद्धता करतो, देव आमचं रिस्टॉरेशन करतो आणि देव आमचा उपयोग करतो. आलेली. आणि म्हणून आज आम्ही मनाजवळ हीच प्रार्थना करावी की प्रभू, तू माझा उपयोग करून घे. कोणताही मनुष्य स्वतःला शुद्ध करू शकत नाही. मग तो 40 काय 100 दिवस उपास करू द्या, तो शुद्ध करू शकत नाही. हो, माझ्या उपासाने मला शुद्ध केलं असं आहे का? नाही. माझ्या दानधर्मांनी मला शुद्ध केलं, मी गरीब लोकांची खूप सेवा केली म्हणून त्याने मला शुद्ध केलं नाही. त्या गोष्टी चांगल्या आहे, पण शुद्ध करणारा नाही. शुद्ध करणारं एकच गोष्ट आहे, येशूचं रक्त. येशूचं रक्त मनुष्याला सर्व पापापासून शुद्ध करतं. आणि या सर्व गोष्टी चांगल्या आहेत. प्रार्थना करणे चांगलं आहे, पण प्रार्थना मला शुद्ध करते असं नाही, तर शुद्ध करण्यासाठी देवाजवळ मागते. त्याने मला एक सांगितलंय, मागा म्हणजे मिळेल. मग काय मागा? हे देवा माझा अंतःकरण शुद्ध कर. हे देवा तुझ्या रक्ताने मला सिंचित कर. हालेलुया. मला माहिती की पवित्र शास्त्रामध्ये शुद्ध करणाऱ्या गोष्टी वरून आहेत, खालून नाहीत. साबण शुद्ध करतं का? नाही. तुमचं मन शुद्ध करतं का तुम्हाला साबणाने? नाही. कोणाचे थॉट्स तुम्हाला शुद्ध करतात काय? नाही. कोणताही धर्मग्रंथ तुम्हाला शुद्ध करतो काय? नाही. शुद्ध करणाऱ्या गोष्टी वर. सगळ्यात पहिला शुद्ध करणारा सेनाधीश परमेश्वर आहे, जो वर आहे. म्हणून दावीद म्हणतो, मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, वर पर्वताकडे लावतो. प्रियानो, मला शुद्धतेसाठी मनुष्याकडे पाहायचं नाही. जसं अजयनी सुंदर प्रार्थना केली, ते म्हटलं की आम्ही मनुष्याकडे पाहत नाही, इकडं तिकडं पाहत नाही, आम्ही देवाकडे पाहतो. हालेलुया. प्रेज लॉर्ड. तर मला सांगू द्या की वरून येणाऱ्या गोष्टी मनुष्याला शुद्ध करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की देव स्वतः शुद्ध आणि पवित्र आहे आणि तोच मनुष्याला शुद्ध करू शकतो. एक गोष्ट मला सांगायची आहे की जो शुद्ध आहे तो शुद्ध करू शकतो, पण जो अशुद्ध आहे तो शुद्ध करू शकतो का? स्वतःच मळीने दुसऱ्याला का तो शुद्ध करणार? सेनाधीश परमेश्वर पवित्र, आणि तो म्हणतो की त्याने जो एकुलता एक पुत्र तुमच्या आणि माझ्यासाठी पाठवला, येशू, याचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं. जुन्या काळात मी पाहिलं तर लेवीच्या पुस्तकामध्ये परमेश्वर म्हणतो प्रायश्चित्ताचा दिवस तुम्हाला शुद्ध करील.
प्रायश्चित्ताचा दिवस कुठे हो प्रायश्चित झाले ते? वधस्तंभावर. तो त्या दिवसाविषयी बोलतो, त्या लेवीच्या पुस्तकातल्या त्या दिवसाविषयी नाही, ती तर फक्त छाया आहे. आणि इब्रिकराचं पत्र 10 अध्याय आणि पहिलं वचन आपण वाचूयात. तर मग ज्या भावी चांगल्या गोष्टी आहेत त्याची छाया नियमशास्त्रात आहे. नियमशास्त्रात काय? छाया आहे. पण रियालिटी कुठं आहे? वधस्तंभावर आहे. जे खरं ते वधस्तंभावर आहे. जी छाया आहे नियमशास्त्रात आहे. नियमशास्त्रात फक्त छाया आहे, सावली आहे. परंतु मला तुम्हाला सांगू द्या की वधस्तंभावर रियालिटी आहे. आणि तो प्रायश्चित्ताचा दिवस तुम्हाला शुद्ध करेल. म्हणून स्तोत्रकर्ता म्हणतोय 118व्या स्तोत्रामध्ये, हा दिवस जो परमेश्वर लेवीच्या पुस्तकात सांगतो प्रायश्चित्ताचा दिवस, त्याची पुनरावृत्ती स्तोत्रकर्ता म्हणतो, हा दिवस परमेश्वराने निवडलेला आहे, यात आपण आनंद आणि उल्हास करू. हा तो दिवस आहे, प्रायश्चित्ताचा दिवस आहे. आणि तो तुम्हाला शुद्ध करतो. आणि म्हणून मनुष्याला शुद्ध करणारी गोष्ट कोण आहे? तो स्वतः परमेश्वर आहे. त्याने तुमच्या माझ्यासाठी तो 2000 वर्षापूर्वीचा ख्रिस्त वधस्तंभी गेला तो दिवस आम्हाला नेमून दिलेला आहे. आणि तो आम्हाला शुद्ध करतो, तो आम्हाला पवित्र करतो. म्हणून आजही कोणाला शुद्ध व्हायचं असेल तर त्याने 2000 वर्षापूर्वी असलेल्या वधस्तंभाकडे जाण्याची गरज आहे. कारण आता नवीन वधस्तंभ नाही, नवीन अर्पण नाही, नवा कोकरा नाही. आज जर कोणाला शुद्ध व्हायचं असेल तर त्याने पुन्हा एकदा 2000 वर्षापूर्वी जो वधलेला कोकरा प्रभू येशू ख्रिस्त, तो दिवस मला शुद्ध करतो. येशू ख्रिस्त मला शुद्ध करतो. आणि म्हणून प्रत्येकाला येशूकडे पाहण्याची गरज आहे आलेली. मला तुम्हाला सांगू द्या, बायबल एक सांगतं की पवित्रतेशिवाय कोणी देवाला पाहू शकत नाही. हालेलुया. पवित्रतेशिवाय. म्हणून काही लोक तर वेगळंच काहीतरी करतात, पवित्र म्हणतात आणि काहीतरी अंगावर ओतून घेतात नाही का, गोमूत्र वगैरे वगैरे. मला तर असं वाटतं की किती वास येत असेल ना त्या गोमूत्राचा. आता मी दोष देत नाही किंवा मला उपरोधाने मी बोलत नाही, अज्ञानासंबंधी बोलतो. हे अज्ञान आहे की काहीतरी मला शुद्ध करील, कोणीतरी मला शुद्ध करील, काहीतरी वस्तू मला शुद्ध करतील. पण मला तुम्हाला सांगू द्या की स्वतः जो परमेश्वर आहे तोच आम्हाला शुद्ध करतो. आणि त्याने जी शुद्धता दिलेली आहे त्याद्वारे आम्ही देवाला पाहू शकतो. अनेकांना वाटतं की येशू ख्रिस्ताला पाहावं तर त्यासाठी आम्हाला परमेश्वराला मी पाहावं, पित्याला मी पाहावं, असं जे आमच्या मनामध्ये येतं त्याच्या पाठीमागे हे आहे की येशूच्या द्वारे आम्ही पित्याला पाहू शकतो. एक गोष्ट मला सांगायची वाटते की येशू ख्रिस्त जो आमचा मध्यस्थ आहे त्याच्याविषयी एकदा हा परमेश्वराला पाहावं ही मनोभावना मोशेच्या मनात निर्माण झाली होती. कोणाच्याही निर्माण होतोय, माझ्या पण फार होती हो. एकदा आम्ही नव्यानं माझं तारण झालं होतं. आमच्याकडे एक संडे स्कूलचा मुलगा होता आणि तो मेसेज वगैरे झाला की तो पुलपीच्या पाठीमागे बसायचा. सगळे लोक गेले असाय, मी मात्र शेवटपर्यंत असायचो. हा पाठीमागं काय करतो पाहतो. एकदा दुर्लक्ष केलं, दुसरा तिसऱ्यांदा पाहत होतं, हात करून प्रार्थना करतो, हे देवा मला तुला पाहायचं, हे देवा मला तुला पाहायचं. देवाला पाहावं हे प्रत्येकाला वाटतं. मोशेला पण वाटलं, पण मोशेला परमेश्वराने सांगितलं ठीक आहे, तू अशी गोष्ट मागितलीस की मी तुला देऊ शकत नाही, कारण मला पाहून कोणी जिवंतच राहू शकत नाही, तू मरशील. मग त्याच्यासाठी योजना मी केलेली आहे, या खडकाच्या कपारीत राहा आणि मग मी तुझ्या समोरून असा पाठमोरा जाईल आणि ती माझी पाठमोरी आकृती तू पाहू शकतो. तर मला शोधा या खडकात राहा. तो खडक कोण आहे? ख्रिस्तात राहिल्याशिवाय मनुष्याला पिता पाहता येत नाही. जोपर्यंत मी ख्रिस्तात आहे, येशू ख्रिस्तात जर मी राहिलो तरच मी पित्याला पाहू शकतो. अब प्रत्येकाला वाटतं की मला पिता पाहायचा आहे.
येशू ख्रिस्त म्हणतो माझ्याकडे या, मी तुम्हाला पिता दाखवतो, मी तुम्हाला पिता दाखवतो, मी तुम्हाला देव दाखवतो. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचा स्तोत्रकर्ता जो म्हणतो, हे देवा माझ्या ठाई शुद्ध हृदय उत्पन्न कर. त्याचं ते शुद्ध करणारा कोण आहे? तर फक्त परमेश्वर आहे, देव आहे. आणि म्हणून आम्हाला प्रत्येक मलिनतेतून जर वाचायचं असेल, अज्ञानाची मनमलिनता आहे बरं का. काय अनेक 2000 वर्षापूर्वी येशू ख्रिस्ताने पापांची क्षमा केली, तरी अजून म्हणतात माझ्या पापांची क्षमा झालीच नाही. किती लाभाड आहे अहो. झाली, येशूने रक्त सांडलंय, कोकरा बदला गेला, तो मेला, तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, त्याच्या रक्ताने आमच्या पापांची क्षमा होते. तरी पण हट्ट, अरे मी पापीच आहे किंवा मी पापच केलेलं आहे. परंतु मला सांगू द्या की हे जे अज्ञान आहे ती मलिनता आहे, आत्म्याला दूषित करणारी फार भयंकर गोष्ट आहे, अज्ञान आहे. बायबल तर सांगतं अज्ञानामुळे माझे लोक बंदिवासात आहेत. होय, आजही अनेक लोक धर्माचरण करतात खरे, परंतु सत्यावर विश्वास नाही. सत्य हे आहे की येशूचं रक्त मला सर्व पापापासून शुद्ध करतं, आणि ते रक्त सांडलेलं आहे. त्या रक्तावर जर विश्वास ठेवला तर शुद्ध झाल्याचा मनुष्याला अनुभव येतो. दुसरी गोष्ट मला सांगू द्या की येशू ख्रिस्त त्याचं रक्त आम्हाला शुद्ध करतं. ते खाली आहे का वर आहे? येशू ख्रिस्त कुठे आहे? वर. ते येशू ख्रिस्त त्यानं जे सांडलेलं रक्त आहे तेच मनुष्याला शुद्ध करतं. आणि म्हणून प्रियानो मला सांगू द्या की जो कोणी येशू ख्रिस्ताच्या ठाई आहे त्याला जीवन प्राप्त झालेलं आहे, मरण नाही, एक नवजीवन त्याला मिळालेलं आहे. आपण गीतात गायल्याप्रमाणे नवजीवन आम्हाला येशू ख्रिस्ताच्यामुळे प्राप्त झाले आहे, आणि त्याकडे आमचं लक्ष आम्ही केंद्रित होणं फार गरजेचं आहे. मला सांगू दे की देव जो स्वतः पवित्र आहे तोच दुसऱ्यांना पवित्र करू शकतो. जो स्वतः अपवित्र आहे, हालेलुया, जो स्वतः आपले दोष त्याला आढळतात. मी नेहमीच सांगतो ऋग्वेदाच्या 34व्या अध्यायामध्ये असं ऋषी मुनी लिहितात वेदांमध्ये की या पाप नावाच्या पिशाच्यापासून मला कोण सोडविल? कोण म्हणतंय? ऋषी. ही व्यथा आहे, ही व्यंग नाही, ही व्यथा आहे. सर्व मानव जातीसाठी केली, मानव जातीच्या वतीनं केलेली या ऋषी मुनींनी प्रार्थना आहे, कोण मला सोडविल? येशू ख्रिस्त. येशू मनुष्याला सोडवतो. म्हणून मनुष्याच्या प्रश्नाचं उत्तर फक्त येशूच देऊ शकतो, आणखी दुसरं कोणी देऊ शकत नाही. मला सांगू द्या की एकदा का तारण झालं त्याच्यानंतर मला वाढायचंय, आणि वाढण्यासाठी वारंवार मला येशूच्या रक्ताची आठवण करायची, धावा करायचा. हालेलुया, ताबडतोब धावा करायचा. प्रभू मला सोडव, मला वाचव, मला तुझ्या मागे जायचंय. मला माहित आहे की येशू ख्रिस्त या सर्व अपराजित गोष्टीवर आम्हाला विजय देतो. जिथं मी अपराजित आहे, दुःखी आहे, कष्टी आहे, शेपलेले आहेत, कणत आहेत. हालेलुया, काही लोक आपल्या पापात कणत आहेत, इतकं असह्य त्यांना होतं. त्या लोकांना प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की येशूचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करता आलेलं. आम्हाला हे कळलं पाहिजे की येशू आमच्या पापांची क्षमा करतो, आणि त्यानं जे रक्त सांडलेलं आहे त्याद्वारे त्याने आम्हाला नवजीवन प्राप्त करून दिलेलं. तिसरी गोष्ट, कैवारी मी तुम्हाला देतो पवित्र आत्मा. पवित्र आत्मा काय? कैवारी. कुठून आला? खालून का वरून? खालून भूत येतात, वरून पवित्र आत्मा येतो. जग आणि जगातल्या गोष्टी खालून आहेत, पवित्र आत्मा कुठून आहे? म्हणून मी आपली दृष्टी देवाकडे लावतो, वरील गोष्टीकडे. अनेक वेळा आम्ही एकमेकांना शुद्ध करण्याचा प्रयत्न करतो, एकमेकाकडे शुद्धतेची अपेक्षा करतो. पण मला सांगू द्या, शुद्ध करण्यासाठी उजवी किंवा डावीकडे पाहू नका, डायरेक्ट वरून येणाऱ्या गोष्टीकडे पहा, देवाकडे पहा. आपोआपच मनुष्य देव केंद्रित बनतो. हालेलुया. त्याला कळत सुद्धा नाही मी कसा देव केंद्रित झालोय. कारण त्याला वर पाहायची इतकी सवय लागते, इतकी सवय लागते की त्याला आता खाली पाहावंसच वाटत नाही.
म्हणून आध्यात्मिक वाढणाऱ्या लोकांनो, वरील गोष्टीकडे पाहत राहा. या जगातल्या गोष्टी आम्हाला केरकचरा वाटायला लागतील, क्षुल्लक वाटायला लागतील. का मनुष्य जगी गोष्टीला महत्त्व देतो? कारण तो वरील गोष्टीला जास्त महत्त्व देत नाही. म्हणून बायबलमध्ये एक उदाहरण सांगितलं. एक मोत्याचा व्यापारी आहे, त्याच्याजवळ पुष्कळ मोती होते, पण ज्यावेळेस या व्यापाराने एक असा अमूल्य मोती पाहिला, त्यावेळेस त्याने सगळे मोती खर्च केले आणि तो अमूल्य मोती त्याने खरेदी केला. तो अमूल्य मोती कोण आहे? तो स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. येशू ख्रिस्त आहे. आणि मला तर सांगते, त्या येशू ख्रिस्ताला मिळवण्यासाठी अनेक मोती जे माझ्याजवळ आहे, जगी गोष्टी, पैसा आहे, मान आहे, घर आहे, दार आहे, शेती आहे, सगळे मोतीच मोती आहे. आणि त्याच्यावर मला काय श्रीमंत, किती मोती आहे यांच्याजवळ. म्हणजे तो घर आहे, पैसा आहे, मानपान आहे, सगळं त्यांच्याजवळ आहे. यांच्याजवळ किती मोती आहे. पण मला तुम्हाला सांगू द्या, एक अमूल्य मोती आहे. आणि खरा व्यापारी आहे ना, त्याचं मोल समजतो. खरा व्यापारी. नाही तर मला पूर्वी ना खरं मोती काही कळतच नव्हते. ते नकली असतात ना, ते पण वाटतात खरेच मोती आहे, आणि खरे मोती तर काही खरे वाटतच नाही, कारण ते दिसायला एवढे नसतात, चमचमीत नसतात. पण खरा व्यापारी एकदा का वचनाचं ज्ञान प्राप्त झालं की त्याला अमूल्य मोती समजतो, जो प्रभू येशू ख्रिस्त आहे. ज्या व्यक्तीला येशू ख्रिस्त कळतो त्याला जगातल्या गोष्टी केरकचरा वाटायला लागतात, महत्त्वाच्या नाहीत असं त्याला वाटतं. त्या आपल्याजवळ आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यावर त्याचं मन नाही आहे, त्याच्यावर तो अवलंबून नाही आहे, त्याच्याकडे त्याने आपलं समर्पण केलेलं नाही आहे, कारण त्याला अमूल्य मोती सापडलेले आहे. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. एकदा रावरीमध्ये एका मीटिंगला गेलो होतो. आता पूर्वी माझी सवय होती, मला असं सूट घालायची सवय नाही. आता सर्वच लोक मला सांगायला सूट घाला, म्हणून आपल्या त्यांच्या समाधानासाठी घालतो सूट. तर रावरीला सगळे पाळक लोक, जवळजवळ 100 पाळक लोक जमले होते, आणि त्या सगळ्यांनी सूट घातले होते. आणि मी एकच प्रीचर होतो त्या पाळकांचा, मी काही सूट घातला नव्हता. आता मला थोडं वाईट वाटलं की सगळ्यांनी सूट घातलं ना आपणच सूट घातलेलं नाही. तेवढ्यात एक पाळक साहेब, काय पाळक साहेब सूट का नाही घातला? एकदम पवित्र आत्म्याने मला सुचवलं, अरे तारणाचं वस्त्र इतकं सुंदर आहे ना, ते सुटापेक्षाही भारी आहे. मी म्हटलं माझ्याकडे तारणाचं वस्त्र आहे, ते झाकायला नको म्हणून सूट घातला नाही. आता बोलताना थोडं वाईट वाटलं होतं ना, परंतु मूल्य कळलं की माझ्याजवळ तारणाचं वस्त्र आहे, देवाने मला ते दिलेलं आहे. त्यावेळेस आम्ही आपोआप आनंदित होतो, समाधानी होतो, कारण माझ्याजवळ जे काय आहे ते फार मौल्यवान असं आहे. तुमच्याजवळ अनेक मोती असतील, मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक आपल्या घोड्याचा, रथाचा अभिमान बाळगतात. अनेक मोती, या मोत्यांचा अभिमान तुम्हाला असेल, पण मी सगळ्यात जास्त अभिमानी आहे, कारण खरा मोती प्रभू येशू ख्रिस्त मला सापडला आहे. हालेलुया. आणि त्यामुळेच आम्हाला आनंद प्राप्त होतो. तिसरी गोष्ट, याकोबाचं पत्र याचा 3रा अध्याय आणि 17 वचन सांगितलं, वरून येणारं ज्ञान हे मुळात शुद्ध असतं. वाचा. वरून येणारे ज्ञान हे मुळात शुद्ध असते. वरून येणारं ज्ञान हे मुळात शुद्ध असतं. म्हणजे एक जगातलं ज्ञान आहे, एक वरून येणारं ज्ञान आहे. जगातलं ज्ञान सुद्धा थोडंफार प्रभावी असतं, पण वरून येणारं ज्ञान हे सर्वश्रेष्ठ असतं. त्याला विस्डम म्हणतात. दाविदाने 51 स्तोत्रामध्ये प्रार्थना केली की देवा माझा पापमल काढ, मला शुद्ध कर. पण त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे, केव्हा होईल? देवा मला तुझं ज्ञान प्राप्त होते. म्हणजे ज्ञान मिळाल्याशिवाय मनुष्याला शुद्धतेचा अनुभव येत नाही. कन्फर्मेशन, देवाचं ज्ञान, वचनाचा अभ्यास मला कन्फर्म करून सांगतोय की खरोखर तुझ्या पापांची क्षमा झाली. देवाचं वचन मला कन्फर्म करतं की मी सामर्थ्याने भरलेलो आहे. देवाचं वचन मला कन्फर्म करतं की आत्म्याचं दान त्याने मला दिलेलं आहे. देवाचं वचन मला कन्फर्म करतं की सैतानाचं माझ्या पुढे काही टिकाव लागू शकत नाही.
कोण कन्फर्म करतं? देवाचं वचन. हालेलुया. जर देवाचं वचन आहे असा मनुष्य घाबरत नाही. तो कोणत्याही, आता मला माहिती आहे की काही दिवसापूर्वी ज्यावेळेस नवीन चर्च चालू होतं, इथे सगळ्या झाडांना हिरवे कापडं, हळदी, कुंकू, मिरच्या, टाचण्या, काय काय त्यांच्याकडे काय असतं मला माहीत नाही, पण इतकं सुंदर त्या झाडाला लावले होतं. सकाळीच कोणीतरी माझ्याकडे आलं चर्चला आल्याबरोबर, भाईसाहेब तुम्हाला सांगू काय, या झाडाला सगळी करणी केली, झाडाला करणी केली, म्हणजे चर्चला करणी केली. आता मलाही त्याचा अनुभव नव्हता या करणी कशी काय काढायची, पण पवित्र आत्म्याने भरलो हे मात्र तितकंच खरं. देवाने त्याच्या आत्म्याने मला भरलं. जे सुसाट पळालो ना, मग ते कुठे दाखव. एक जण मला इथे त्या झाडाला आहे, त्या झाडाला आहे, त्या झाडाला आहे, आणि मी काय करतो मला कळतच नाही. ते सगळे कापड फाडून टाकले, त्या टाचण्या खालून टाकल्या, ते लिंबू पण खाली पायाखाली तुळवले. आणि प्रभू प्रियानं मला सांगू द्या की देवाचं जे ज्ञान मला प्राप्त झालं होतं की माझ्याशिवाय जगात काही श्रेष्ठ नाही, जगात जे आहे त्याच्यात काहीच ताकद नाही, माझ्यामध्ये सामर्थ. आणि प्रियानो त्या दिवशी मी ते सगळं साफसफाई केली. नवीन लोक होते, त्यांना आश्चर्य वाटलं असेल का, एक तर स्मशान त्याच्यात झाडावर करणी, नाही का, स्मशान आणि झाडावर करणी कसं वाटतं. एक तर स्मशानाला आधीच सगळे घाबरत होते, काय पाळायचं स्मशानात आणून ठेवले आम्हाला, आणि त्याच्यात अशा झाडावर करणीचे प्रकार किती भीतीदायक होतं. पण मला माहिती आहे जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुमच्या मध्ये आहे तो फार मोठा आहे. पवित्र आत्मा आम्हाला सामर्थ्य पुरवतो, जो वरून येतो. पवित्र आत्मा मनुष्याला पवित्र करतो. कशाने? ज्ञानाने, देवाच्या ज्ञानाने. देवाचं ज्ञान तो आम्हाला उलगडून सांगतो. देवाचं ज्ञान जे सत्य आहे ते आम्हाला उलगडून सांगतो. तो तुम्हाला सर्व सत्यामध्ये नेईल. आणि सत्य हेच आहे की प्रभूने मला शुद्ध व पवित्र केले, प्रभूने मला निर्मळ बनवलं. यावर आमचा विश्वास असणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटी मला जे सांगायचं आहे की देवाचं वचन जे वरून आहे, देव वरून बोलला का खालून बोलला? येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा झाला त्यावेळेस कुठून वाणी आली? वरून. वचन वरून आहे. हे जे वचन आहे ना, हे प्रिंटिंग प्रेसमधून नाही आलंय, वरून आलंय. वरून, हे वरून आलेलं वचन. जे वचन इपिस्कराच्या पत्रात सांगितलं, वचनरूपी जलस्नानाने तो मंडळीला शुद्ध व पवित्र करतो. योहान 15:3 मध्ये असं म्हटलेलं आहे की जी वचने तुम्ही ऐकत आहात त्याने तुम्ही शुद्ध झालेलेच आहात. झालेलेच आहात, पास्ट टेन्स. होणार आहे असं नाही, झालेले आहात. किती लोक शुद्ध आहेत? जरा हात वर करा बरं. अरे बाप, काहींच्या हात खालीच आहेत. वचनावर विश्वास आहे का तुमच्यावर विश्वास ठेवायचा? कोणावर विश्वास? मग वचन तसं म्हणतो तुम्ही शुद्ध झालेलाच आहात. मग वचनावर विश्वास होता की कुठंतरी काल्मिक शिवीगाळी केली फार, आणि एकाला मारामारी केली, एकाचे पैसे चोरले, त्याच्यावर विश्वास ठेवत आहे की आज देवाचं वचन तुमच्याकडे आलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवत आहे? वचनावर विश्वास ठेवा आणि म्हणा की येशूने मला शुद्ध केलेलं आहे, येशूने मला पवित्र केलेलं आहे, येशूने मला माझी पुनर्बांधणी केलेली आहे. एक्सेप्ट करा, स्वीकारा. फक्त ऐकू नका, स्वीकारा. हालेलुया. मला तुम्हाला माहिती आहे की एकदा येशू ख्रिस्ताकडे एक तरुण आला. तो म्हणाला की सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून मी काय करावं. किती तरुण आणि सार्वकालिक जीवनाच्या गोष्टी बोलतो. आता त्या काळात तर म्हातारे लोक बोलायचे सार्वकालिक जीवनाच्या गोष्टी. काही लोक प्रार्थना करायला लागले तरुणपणामध्ये. आमच्या काळात म्हातारे लोक म्हणजे काही म्हातारा झालाच काय म्हणजे म्हातारपणीच देवदेव करायचं, तरुणपणी नाही. पण मी नाही ऐकलं त्यांचं. मला जे देवाने दिले ते मला फार आवडलं. असं वाटलं की सगळ्यात सुंदर ते. तर मला तुम्हाला सांगू द्या की अनेक वेळा मनुष्याला हे वाटतं. आता त्या तरुणाने प्रश्न केला की सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून मी काय करावं. येशू ख्रिस्त म्हटला की जाऊन नियमशास्त्र वाच. तो म्हटला मी वाचतो. त्यावेळेस तो एक महत्त्वाची गोष्ट बोलला. मग तू कसं वाचलं?
वाचलंय तर कसं वाचलं. म्हणून अनेक लोक धर्म पाळण्यासाठी वाचतात, अनेक लोक स्वीकारण्यासाठी वाचतात, स्वीकारण्यासाठी. हालेलुया. जसं आपण मगाशी स्वीकारलं, जी वचनं तुम्ही ऐकतात त्यानेच तुम्ही शुद्ध झालेला आहात. स्वीकारलं का तुम्ही? नसल स्वीकारलं तर पाठांतर करून घरी जा, शुद्ध होण्याचा काही संबंध येणार नाही. पण स्वीकारलं तर मला तुम्हाला सांगतो की तो म्हणतो की तुम्ही कसं वाचता. येशू ख्रिस्त सुद्धा एका ठिकाणी म्हणतो की तुम्ही कसं ऐकता. तुम्ही ऐकता का असं नाही म्हटलं, तुम्ही कसं ऐकता. तर या कसं मध्ये फार मोठा प्रॉब्लेम आहे, गुपित आहे ते. तर तुम्ही अशा रीतीने वाचा की ते तुम्हाला लागू पडेल, अशा रीतीने वाचा की ते माझ्यासाठी आहे. अनेक लोकांच्या मध्ये तो चमत्कार घडतो, आश्चर्य घडतं. बायबल हे आरसा आहे, त्या आरशात पाहून म्हणतात एखादं वचन, हा शास्त्रभाग ना त्या माझ्या नवऱ्यासाठीच आहे. आता आरशात कोणाचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे, पण तुम्ही बोलता नवरा त्याच्या दिसायला लागला तर कसं वाटेल. भूत नाही, त्या पाळकासाठी हे वचन ना, त्या पाळकासाठी आहे हे वचन ना, त्या बायकोसाठी आहे हे वचन ना. अहो हे वचन तुझ्यासाठी आहे, तू त्या आरशामध्ये दिसला पाहिजे. दुसरं दिसायला लागलं ते भूत आहे, भूताटकी आहे. हालेलुया. ही भूताटकी आहे, हे अयोग्य आहे. आरशामध्ये मला दिसलं पाहिजे, मीच दिसला पाहिजे. मी जर दिसलो नाही तर ती काहीतरी विपरीत घडतंय, सैतान तुमची दिशाभूल करतोय. तर आम्हाला आरशामध्ये आपल्या स्वतःला पाहिजे. वचनाच्या द्वारे देव मनुष्याला शुद्ध करतो. आता या सर्व गोष्टी पिता, पुत्र, पवित्र आत्मा, वरून येणारं ज्ञान म्हणजे खालचं एक ज्ञान आहे जे मनुष्यापासून आलेलं आहे बरं का, संतांपासून, महात्म्यांपासून, फिलॉसॉफरपासून, हे खालून येणारं ज्ञान. हे मी त्याच्याविषयी बोलत नाही, मी वरून येणाऱ्या ज्ञानाविषयी बोलतो, जे ज्ञान देवाने दिलेलं आहे, ज्या ज्ञानामध्ये सुटका आहे, जे ज्ञान मनुष्याला वाचवतंय ते ज्ञान. आणि त्याचप्रमाणे देवाचं वचन, या सर्व गोष्टी कुठे आहेत? वरून. म्हणून वरील गोष्टीकडे लक्ष लावा, वरील गोष्टीकडे लक्ष लावा, त्या वचनाकडे लक्ष लावा, त्या देवाच्या ज्ञानाकडे लक्ष लावा, त्या पित्याकडे लक्ष लावा, येशू ख्रिस्ताकडे लक्ष लावा, पवित्र आत्म्याकडे लक्ष लावा. बघता बघता आमचं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, बदल झालेला आहे, हे आमच्या लक्षात येईल. बदल झाले. हालेलुया. हा बदल कोण करताय? वरील गोष्टी करतात. म्हणून मनुष्याला बदलवण्याचं सामर्थ्य त्या वरील गोष्टीकडे आहे. आणि या अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये देव आपली कृपा देतो, दया पुरवतो. तो म्हणतो माझी कृपा पुरेशी आहे. कारण त्याला ज्यावेळेस या गोष्टी कळतात ना, त्यावेळेस तो भरभरून कृपा पुरवतो. मागा म्हणजे मिळेल. प्रभू मला 2 किलो कृपा पाहिजे. 2 काय घेतो? जरा 100 किलो घे, माझ्याकडे भरपूर आहे. हालेलुया. तुम्ही लिमिटेड बघता, तो अनलिमिटेड देतो, भरपूर देतो. आणि मला तू वाचव द्या की पवित्र शास्त्रामध्ये जो कृपा मागतो त्याच्यावरच दया होते. जो उपास धरून प्रार्थना करतो ती जरी चांगलं असेल पण ती दया घेण्यासाठी ते पात्र नाही, फक्त देवाच्या जवळ येतो. मग दया कोण दया जो कोणी मागतो त्याच्या, कृपा जो कोणी मागतो त्याच्यावर दया होते. उदाहरणार्थ 2 लोक, एक परुषी होता, एक जकातदार होता. परुषी म्हटला, हे परमेश्वरा माझी प्रार्थना ऐक, कारण मी तुझं नियमशास्त्र पाळतो, मी तुझ्या सगळ्या आज्ञा पाळतो, मी शब्बात पाळतो, माझी प्रार्थना ऐक. येशू म्हटलं बाजूला, मी अशी प्रार्थना नाही, बाजूला. थोड्या समोर एक जकातदार आला आणि जकातदार म्हणतो, हे देवा मजवर दया कर. ही प्रार्थना देवा ऐकतो. हालेलुया. ही प्रार्थना देवा ऐकतो. आज अजयनं प्रार्थना केल्याप्रमाणे शून्य झाल्याशिवाय, शून्य, हालेलुया, शून्य झाल्याशिवाय देवापासून काही प्राप्त होऊ शकत नाही. शून्य. हे देवा माझ्यावर दया कर. ते 2 आंधळे होते की नाही?
मग त्यांनी प्रार्थना, प्रभू आम्हाला दृष्टी दे, प्रभू मला दृष्टी दे. पण याच्याऐवजी ते म्हणाले, प्रभू अहो दाविदाचे पुत्र, आम्हावर दया करा. काय करा? नाही तर आम्ही लगेच डोळे मागितले असते. आम्हाला दृष्टी दे, आमचा प्रवास सुख कर, आम्हाला फार श्रीमंती दे, आम्हाला चांगले चांगले कपडे दे. पण मागायचं असेल ना तर दया मागा. बाकीच्या सर्व गोष्टी देव तुम्हाला काय लागतं ते झोपेतही पुरवणार आहे. जे तुम्हाला आवश्यक आहे ते सर्व तुम्हाला देईल. परंतु मागायचंच असेल तर देवाकडे दया मागा. प्रेज द लॉर्ड. मला सांगू द्या की जो कोणी देवाकडे दयेची याचना करतो ना त्याला शुद्ध झाल्याचा अनुभव येतो. हालेलुया. शुद्ध हे परमेश्वरा माझ्या ठाई शुद्ध अंतःकरण निर्माण कर. तुम्ही दया मागा, तुम्हाला आपोआप शुद्ध झाल्याचा अनुभव येईल. इतकंच नाही की जो कोणी देवाकडे दया मागतो त्याला सेवा करण्याचं सामर्थ्य पण मिळतं. हालेलुया. नाहीतर म्हणशील रॉबिन मार्कर असा म्हणेल, हो मी फार टॅलेंटेड आहे, मी भाषणात पाहिला होतो, मी असं केलं तसं केलं, इथं भाषण केलं. आता काय येशूच्या नावाने मी भाषण करू शकतो? नाही करू शकत. मला दयाच मागितली, प्रभू दे तुझ्या वचनाने मला बोलायचं आहे, माझ्यावर दया कर. मी सकाळी येऊन प्रार्थना करत असताना हीच करतो की प्रभू माझ्याजवळ काहीच नाही, मला दया दे, तुझं वचन सांगण्यासाठी माझ्यावर दया कर. आणि ती दया लोकांमध्ये सामर्थ्य प्रगट करते. अनेक लोक ख्रिस्ताकडे आकर्षिले जातात कारण देव त्याची दया आमच्यावर करतो. आणि म्हणून पुन्हा सांगू द्या की मागायचंच असेल ना, ज्या अनेक गोष्टी गरजेच्या आहेत त्या नका मागू. देव तो झोपेतही देतो, नाही मागितलं तरी देतो. पण मागायचंच असेल ना दया मागा, देवाची कृपा मागा. मी एक स्तोत्र वाचत होतो परवा, किती नंबरचं स्तोत्र मला वाटतं, तर त्या स्तोत्रात पहिलं वचन मला खूप आनंद वाटला. मला कधी कधी वाटतं मी दयाविषयी फार हल्ली बोलायला उगा कृपाविषयी मला गिल्ट वाटतं बरं का. काय लोक मला हसत असतील, पोरं मला हसत असतील, हसतात म्हणा, हसू देत. काय सारखं दया बोलतात आणि कृपा बोलतात, नियमशास्त्र बोलतात, अमकं बोलतात. मी देवाला म्हटलं, देवा काय करायचं आहे, मला तर फार प्रश्न पडलाय, ह्याच्याशिवाय तर बोलण्यासारखं तर काही उरलंच नाही माझ्याकडे, फक्त देवा तुझी दया. आणि त्यावेळेस वचन मिळालं की तुझी दया मी रोज गाईन. दावीद स्तोत्र करत होतो, हे देवा तुझ्या दयेचं गीत मी रोज गाईन. 89. परमेश्वराच्या दयेविषयी मी नित्य गीत गाईन. परमेश्वराच्या दयेविषयी एकदम म्हणून आता लेख पोरांना काय वाटलं, दया दया, माझं नाव काही दिवसांनी दया पण ठेवतील. आता एकच उरलं, देवा तुझी दया, तुझी कृपा. आणि स्तोत्र करता दावीद म्हणतो, हे देवा मी तुझ्या दयेचं गीत नित्य गाईल, रोज गाईल. हालेलुया. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण खूप काहीतरी बोलतो. मला कधी कधी असं वाटतं की मी फार बोलतोय, पण ते बोलायला कंट्रोल होताही नाही. हालेलुया. खूप बोलावं असं वाटतं. इतकं या 40 वर्षात इतकं काही कळालंय ना. आणि आता तर खात्रीशी सांगतो, मी माझ्या देवाला ओळखतो, वाचतो नाही, मी त्याला ओळखतो. हालेलुया. पूर्वी वाचत होतो, आता ओळखतो. मी माझ्या देवाला ओळखतो. आणि त्याच्याविषयी सांगायचं झालं ना, असं वाटतं किती सांगून किती नको. हालेलुया. कारण देवाने त्याची दया आमच्यावर केलेली आहे. रोज तो आमच्यासाठी नवीन करतो. मला एक माहिती आहे की पवित्र शास्त्रामध्ये एक 85 वर्षाचा मनुष्य नाही का, कालेब, या कालेबाचं एक वाक्य मला पहिल्यापासून खूप आवडलं. गेली जवळजवळ 25 ते 30 वर्षापूर्वी, 35 वर्षापूर्वी ते वचन मी ऐकलं आणि मी इतका प्रभावित झालो की तो म्हणतो, मी आज 85 वर्षाचा आहे, पण मी काय करतो, जाए करू शकतो. हालेलुया. ते पाय आपोआप वळतात देवाच्या सेवेला, कारण देवाची दया माझ्यावर झालेली आहे. हालेलुया.
ती दयेमुळे मला थांबसं वाटत नाही. कधी कधी तर असा कंटाळा येतो, थकवा येतो, उठावंसं वाटत नाही. माझी बायको मला दार उघडून पाहते, उठलेत की नाही. पण खटकन उठावंसं वाटतं, बापरे चर्चमध्ये जावं, सगळ्यांच्या आधी जावं, कारण मला देवाची दया खूप माहीत आहे. येशू ख्रिस्ताचं एक वाक्य आहे की जो जास्त ज्याची क्षमा झाली तो जास्त प्रेम करतो. हालेलुया. ज्याची जास्त क्षमा झाली तो जास्त प्रेम करतो. त्या प्रकारे आम्ही देवाच्या क्षमेला जर आमच्यावर झालेली क्षमा जर आठवली तर आम्हाला कळेल की आमचं देवावर खूप प्रेम आहे. इतकी मोठी क्षमा त्याने आम्हाला केली. पुन्हा एकदा सांगेल की वरून येणाऱ्या गोष्टीकडे लक्ष लावा. त्या मिळण्यासाठी कृपेकडे पहा, दयेकडे पहा. देव तुमची प्रत्येक गरज ख्रिस्त येशूच्या नावाने. आज मी कोणालाही नावं ठेवू इच्छित नाही, कोणालाही बोध करू इच्छित नाही. एक चावीचं तुम्हाला सांगतो की फक्त दया मागा आणि वरील गोष्टीकडे लक्ष लावा. दया मागा, वरील गोष्टीकडे लक्ष लावा. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. दया मागा, वरील गोष्टीकडे लक्ष लावा. आपोआप प्रभूच्या जवळ तुम्ही गेलात आणि त्याला स्पर्श करता याचा तुम्हाला अनुभव येईल. पुन्हा एकदा म्हणूयात आपण माझ्या पाठ्या. दया मागा आणि वरील गोष्टीकडे लक्ष लावा. काय काय वरील गोष्टी कोणत्या आहेत? हालेलुया. घड्याळ वरील गोष्टीकडे, टीव्ही वरील गोष्टीकडे, वरील गोष्टी आहेत नाही. वरील गोष्टी माग, वरील गोष्टी. पिता, पुत्र, पवित्र आत्मा, विजडम, वचन हे वरील आहे. जर तुम्ही वरील गोष्टी मागितल्यात ना, तुम्हाला काय पाहिजे ते देव झोपेतही देईल, न मागता तुम्हाला. अनेक लोकांचा एक गैरसमज आहे की मला हे मिळालं, मला ते मिळालं, मी ते घर बांधलं. हे वरील नाही आहे. हे शुद्ध नाही करू शकत. तुम्हाला जगी लोक समजतात तसा श्रीमंत म्हणतील, पण तुम्ही खरी श्रीमंती जे वरून येणाऱ्या गोष्टीमध्ये ती नाही आहे प्रियान. म्हणून आज माझं लक्ष ही प्रभूकडे लावा. मला वरील गोष्टी दे. हे दाविदाप्रमाणे, हे देवा माझ्यासाठी शुद्ध हृदय उत्पन्न कर. हे शुद्ध कोण करणार आहे? देव करणार आहे. हे शुद्ध कोण करणार आहे? येशू ख्रिस्त शुद्ध करणार आहे. हे अंतःकरण शुद्ध कोण करणार आहे? पवित्र आत्मा सत्यामध्ये नेऊन आम्हाला शुद्ध करणार. हे अंतःकरण शुद्ध कोण करणार आहे? वरून येणारं ज्ञान शुद्ध करणार आहे. प्रियानो, देवाचं वचन मनुष्याला शुद्ध करणार आहे. हालेलुया. हालेलुया. वरून येणारं ज्ञान आणि वचन याच्यात फरक आहे बरं का. वरून येणारं ज्ञान म्हणजे देव आमच्याशी बोलतो, आमच्या आत्म्याशी तो बोलतो. देवाचा आत्मा आमच्या आत्म्याशी वाद घालतो. जसं गेल्या आठवडी आपण पाहिलं की चर्चासत्र सुरू केलं, अतिशय आशीर्वाद झालं. तुम्ही ते ऐकायलाच संदीप तयार आहे ना. तर त्यामध्ये देव आम्हाला कशा रीतीने चालवतो, किती आशीर्वाद देवाने आम्हाला दिले. प्रियानो, हे ज्ञान ज्यावेळेस तुम्ही चर्चा करताना वचनाची, तेव्हा देवाचं ज्ञान आम्हाला प्राप्त होतं. आणि मग जाईल तिकडे तुम्ही योग्य डिसिजन घेता दैवी ज्ञानामुळे. जाईल तिकडे तुम्हाला यशप्राप्ती घडते दैवी ज्ञानामुळे. तुम्ही बोलता आणि समोरच्या व्यक्तीच्या अंतःकरणात कार्य होतं, कारण ते बोलणारं देवाचं ज्ञान आहे. हालेलुया. अशक्य गोष्टी शक्य होतात कारण तुम्हाला देवाचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून वरील गोष्टीकडे लक्ष द्या. प्रभू तुम्हाला सर्वांचं सहाय्य करो.